नमस्कार महाराष्ट्र. खाणे दिवाणेमध्ये मी अनुपा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. हा कुकरी शो मी तुमच्या मनोरंजनासाठी, तुमच्या जिभेचे चोचले आणि लाड पुरवण्यासाठी घेऊन येत आहे. आणि आपली रेसिपी आहे महाराष्ट्राची स्पेशल, ती म्हणजे तांदूळाच्या पुऱ्या. तर सर्वात आधी गॅस ऑन करायचा आहे आणि माझ्याकडे आहे इथे पाणी. आपल्याला पाण्याला उकळी आणायची आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे मीठ. ही आहे माझ्याकडे बडीशेपची पावडर, चिमूटभर मेथी पावडर, थोडी जिऱ्याची पूड आणि थोडी धन्याची पूड. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे तेल. आणि आपल्याला ह्याची उकड काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण जेव्हा मोदक करतो तेव्हा कशी त्याला उकड काढून घेतो तशीच आपण ह्याला उकड काढून घ्यायची आहे. तर ह्या उकळत्या पाण्यामध्ये ही तांदूळाची पिठी सगळी आपण ह्याच्यात घालून टाकायची आहे. आणि ह्याला असं घातल्यावर ह्याचा बघा एक मस्तपैकी असा एक गोळा तयार होतो. म्हणजे ही तांदूळाच्या पिठाची कणिक तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता ह्याला ना आपल्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. गरम गरम मळणं थोडं कठीण आहे, पण जर गरम गरम नाही मळलं ना तर मात्र ह्याच्या गुठल्या होतील. आता आपण हा जो तांदूळाचा गोळा आहे हा सगळा एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे आणि आता गरम गरम असतानाच ह्याला आपण मळायचं आहे. पण असं जर वाटलं तर एका बाउलमध्ये इथे पाणी ठेवूया, म्हणजे चटका जर लागला तर पटकन हात ह्याच्यात आपल्याला घालता येईल. गरम गरम असल्यामुळे हाताला चटके लागत आहेत, पण ह्याला असं मळून घ्यायचं आहे. हा जो तांदूळाच्या पिठाचा गोळा आहे ह्याला मी 2 भागांमध्ये डिवाईड केलं आहे. म्हणजे काय की मळायला थोडं सोपं जातं. आपलं पीठ तयार आहे आणि आता आपण करूया तांदूळाच्या पुऱ्या. तर आता आपण ह्या पिठाचा एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि ह्या एका प्लास्टिकच्या शीटवरती मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हा एका बाजूला आपण ठेवायचा आहे. आणि मग ह्या प्लास्टिकच्या शीटनी ह्याला कवर करायचं आहे आणि थालीपीठ किंवा भाकरीसारखं आपण ह्याला पसरवून घ्यायचं. आणि त्याचबरोबर ह्या कढईमध्ये मी पण गरम करत ठेवलं आहे तेल आणि गरम गरम तेलात आपण ही पुरी तळून घ्यायची आहे अशी. आणि अशी ही पुरी फुलली ना दोन्ही बाजूनी की याला काढून आपण एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. कणकेच्या पुरीपेक्षा ही तांदूळाची पुरी खूपच खुसखुशीत लागते खायला. चला मग अजून काही पुऱ्या तळून घेऊया. तर तांदळाच्या पुऱ्या तर आपण करून झाल्यात, पण ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या नुसत्या खाऊ नका. कशाबरोबर खाणार तुम्ही? कुठला तरी मस्त सरसरीत तिखट असा रस्सा करा आणि त्याच्याबरोबर ह्या पुऱ्या खा.